मैं मटर मखाण्याची भाजी बनवते आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. हे मखाने घेतले 50 ग्राम आहे. हे मटर घेतले थोडेसे, म्हणजे 2 काचेचे बाउल मटर घेतले आणि शिजवून घेतले थोडे. त्यासाठी 1 चमचा जिरं घ्यायचं आहे, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे, गरम मसाला अर्धा चमचा घ्यायचा आहे. हे अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे, अर्धा चमचा आहे. हा खडा मसाला घेतलाय थोडासा, म्हणजे 2-3 तेजपत्त्याची पानं घेतली आहे, 4-5 काली मिरी, हे दालचिनीचे तुकडे छोटे छोटे 2 घेतले, हे चक्री फूल घेतलाय आणि लवंग 4-5 घेतले. त्यासाठी हे मीठ चवीपुरतं घ्यायचं आहे. हा मिरची मसाला 1 चमचा घ्यायचा आहे. त्यासाठी हे 20-25 काजू आहे. हे आपल्याला याची ग्रेव्ही बनवायची आहे, पेस्ट करायची आहे, मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे मी 3 टोमॅटो घेतले आहे. हे मोठी 3 टोमॅटो घेतले आहे, पण ही टोमॅटोची आहे ना मी पेस्ट बनवून घेतली आहे पहिलीच. ही मी तुम्हाला दाखवायला ठेवली की मी 3 टोमॅटोची पेस्ट करणार आहे. ही थोडीशी मेथी आहे, मेथीची भाजी, कसुरी मेथी जेवणामध्ये वापरतो ना, तशी मी आता आहे ना ही मेथी वापरणार आहे. ही थोडीशी मेथीची भाजी घेतली आहे आणि कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. आणि मखाने फ्राय करायला आहे ना मी 2 चमचा घी घेणार आहे. ही क्रीम घ्यायची आहे आपल्याला, ही अमूल क्रीम आहे, ही पण आपल्याला घ्यायची आहे. आणि तेल घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला गॅस पेटवून आहे ना सर्व करून दाखवते. पण पहिला आधी मी काजूची पेस्ट बनवून घेते, कारण टोमॅटोची पेस्ट बनवलेली आहे. काजूची पेस्ट बनवून घेते. ही काजूची पेस्ट केली आहे, पाणी वाटून, एकदम पाणी टाकून बारीक वाटून घेतली आहे. ती पण आता काढून घेते. काजूची पेस्ट वाटून घेतली आहे. आता मी गॅस पेटवला आणि कढई ठेवली आहे. आता याच्यामध्ये आहे ना 2 चमचा घी टाकते. आपल्याला मखाने ना फ्राय करून घ्यायचे आहेत. आता त्याच्यामध्ये मखाने भाजून घेते. मखाने चांगले आहे ना कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे मखाने किती वेळ भाजायला लागतो ना ते मी तुम्हाला सांगते. चार 5 मिनिटं चांगली फ्राय केली आहे आणि कलर पण छान आलाय. आणि फ्राय केली ती पण मीडियम गॅसवर, म्हणजे मीडियम गॅस ठेवला होता बारीक करून, आणि त्याच्यावर चांगली 4-5 मिनिटं फ्राय केले. आता हे काढून घेते. आपले मखाने पण फ्राय करून झाले. आता मी आहे ना तुम्हाला सगळं करून दाखवते. 2-3 चमचे तेल टाकलंय, त्याच्यामध्ये गरम मसाला टाकते. त्यात अर्धा चमचा जिरा टाकते. हे मसाला चांगला फ्राय झाला ना की त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. त्याच्यानंतर अद्रक लसूण टाकायचं आहे. आता याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकते. हे फ्राय होतोय तोपर्यंत थोडं फ्राय व्हायचं राहिलं ना की त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे, म्हणून मसाले पण त्याच्यामध्ये शिजायला पाहिजे. त्यासाठी सर्व आता मसाले टाकते. हळद टाकते थोडीशी, हे मिरची मसाला आहे, गरम मसाला आहे, मसाला चांगला भाजलाय. आता याच्यामध्ये आहे ना थोडं पाणी टाकते. मसाला एकदम मस्त फ्राय झालाय.
आता याच्यामध्ये सर्व मसाले टाकले आहे. आता याला जरा चांगली आहे ना उकळी यायला देते आणि त्याच्यानंतर आहे ना काजूची पेस्ट टाकते. मसाल्याला चांगली उकळी आली आहे. काजूची पेस्ट टाकायच्या आधी आहे ना मी मेथी घेतली आहे. आपण कसुरी मेथी टाकतो ना तशीची भाजी घेतली आहे मेथीची, ती टाकते म्हणजे त्याच्याबरोबर ती चांगली शिजेल. थोडीशी कोथिंबीर टाकते. एकदम मस्त फ्राय होते. आता याच्यावरती जरा मी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवते. एकदम मस्त छान उकळी आली आहे. आता याच्यामध्ये आहे ना मखाने फ्राय करते ग्रेव्ही मध्ये. आता याच्यामध्ये वाटाणे टाकते शिजलेले. तर ग्रेव्ही मध्ये चांगली अशी फ्राय करून घ्यायची म्हणजे ग्रेव्ही आहे ना सर्व लागते त्याला. नंतर आपल्याला कसं सुकी पातळ पाहिजे असेल तर ती भाजी बनवायची. अजून आपल्याला काजूची पेस्ट टाकायची आहे, क्रीम टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे. आता याच्यामध्ये मी काजूची पेस्ट टाकते आणि पाणी ओतते. ते आपली आता ग्रेव्ही बघा छान झाली आहे. आणि असं थोडं पाणी टाकायचं आपलं. आता याच्यामध्ये मीठ टाकते आणि चांगलं आहे ना झाकण ठेवून 2-3 मिनिटं चांगलं शिजायला देते. आलं मीठ चवीपुरतं टाकायचं. आपल्याला सुकी पातळ पाहिजे असेल ना तर ती आत्ताच करायची. मग झाल्याच्या नंतर नाही पाणी ओतायचं. अजून याला उकळी यायची आहे. आपण आता मीठ टाकायच्या आधी आपल्याला ग्रेव्ही जेवढी वाढवायची तेवढी वाढवायची. आता मी झाकण याच्यावर ठेवते आणि तुम्हाला 5 मिनिटांनी दाखवते. एकदम छान झाली आहे. हे 5-7 मिनिटं ठेवली होती एकदम झाकण मारून आणि एकदम छान झाली. आता याच्यामध्ये आहे ना मी क्रीम टाकते आणि थोडीशी कोथिंबीर टाकते. आणि थोडीशी वरून आपली क्रीम टाकायची आणि मग आपली भाजी पण छान लागते. एकदम छान झाली आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते आणि पप्पू माझा कशी झाले ते पण तुम्हाला सांगेल. एकदम मस्त झाली आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. पप्पू चपाती भाजी खा, कधीपासून वाट बघते. कशी झाली ती सांग. चांगली. तुला अजून खाताना वरती क्रीम टाकून दिली. अशी भाजी मखाने आणा आणि अशी भाजी तुम्ही पण चांगली करून मुलांना खायला द्या. क्रीम वगैरे मस्त भरपूर अशी क्रीम पण खायला द्या मुलांना. मुलं पण खुश खाताना. आणि माझी रेसिपी बघितल्यावर मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. आणि असेच माझे चांगले चांगले व्हिडिओ आहेत ना तुम्हाला मग येतील. मी जेवली आहे. तुला ठेवली चपाती भाजी.